सो म्हणजे या लेडीज रिक्षा आहेत. अबोली नाव ना, अबोली CNG. तुला कसं वाटतं? 10,000 फॉलोअर झाले पर्यंत आई पार्टी का बरं? हा आई पार्टी दे काय अजून सांगते तुला. तर कसे काय म्हणजे वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिल्यांदा तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर म्हणजे आंघोळ वगैरे झालेली आहे आणि वाजलेले आहेत करेक्ट 8:45 सकाळचे. आणि बाहेरचं वातावरण बघा, बाहेर म्हणजे असलं वातावरण आहे. सकाळी अजिबात पाऊस नव्हता. पप्पा कामाला जायच्या अगोदर पप्पा कामाला गेले आणि पाऊस जो चालू झालेला आहे बेकार वाटत नाही होता. आई पडत असो ना, एकदम ऊन पडलेला, तापत होता म्हणजे. सो आज आपण जाणार आहोत गाडी सर्व्हिसिंगला घेऊन. तर आज नंबर आहे, तर जास्त काय करायचं नाही, गाडी फक्त दर्शन करून घेऊन यायची आहे. कारण 15,000च्या पुढेच आपलं सर्व्हिसिंग मिस झालं होतं मागच्या वेळी. तर त्याच्यामुळे आता चौथा सर्व्हिसिंग ते लगेच 16,000वर करून घ्यायला बोललेले. खरं तर 16 चौथ्याच्या जागेवर मी तिसरा करून घेतला आहे. त्याच्यामुळे फक्त गाडी न्यायची, दाखवायची आणि घेऊन यायची. सो बघतोय वाईट नाश्त्याची वाजलेले आहेत 8:45. मंडई आज नाश्ता आहे असा झुणका केलेला आहे आईने. झुणका आणि चपाती, झुणका आणि भाकरी असतात, झुणका आणि चपाती कॉम्बिनेशन जरा वेगळा मंडई. या मंडई गरम गरम झुणका खायला. फायनली हायवेला आलो आणि वातावरण बघा, पूर्ण काळोख केलेलं आहे सगळीकडे. कुठे जरा पण हे दिसत नाही का. मला वाटते सकाळी एकदम ऊन पडला होता, एवढा ऊन पडला होता ना, तीव्र वाटतच नव्हतं की आज पाऊस पडेल असा. आणि आता बघा काय झालेलं आहे, आता संपूर्ण काळोख करून टाकलेलं आहे. सो म्हणजे आपण आहोत हायवेवरती आणि चाललोय शोरूमच्या दिशेने. किती वेळ लागतोय काय माहिती. आणि गॅसची एकच गाडी संपलेली आहे, जास्त काय फिरलेली नाही काल गाडी. आणि आता पाऊस आहे, आता जास्त गाड्या फिरतच नाहीत म्हणजे, आता एकदम कमी कमी. लोक शेतीच्या कामांमध्ये आता व्यस्त झालेली आहेत. लेडीज रिक्षा सेम टू सेमच असत तसेच, काय बदल. सो म्हणजे या लेडीज रिक्षा आहेत. अबोली नाव ना, अबोली CNG, ओनली फॉर लेडीज. बदल काय वाटतं? काय नाही, गाडी सेम टू सेम, ओनली कलर मध्ये चेंज आहे, बाकी सेम टू सेम. सो आपल्याला सर्व्हिसिंग तर भेटलेलं आहे, पण वेळ लागेल थोडा. आपल्या पुढे गाड्या आहेत 3-4. आलं तर पहिल्या रिक्षा बघायला. इलेक्ट्रिकचे हवेच असत काय इल्ले? इलेक्ट्रिक पण हडत असत योग नाही मा. महिंद्रा. बराच वेळ झालेला आहे म्हणजे, आणि मी जसं स्टँडमध्ये बसतो ना तसंच इथे पण बसलोय. आणि वाजलेले आहेत करेक्ट 11:15 होत आलेले आहेत. अजून आपली गाडी काही घेतलेली नाही, माझी गाडी काही धुवायची नाही. आपल्यापुढे 3-4 नंबर होते, मगाशी बोललोय मी नंबर होते म्हणून. सो पावसामध्ये दरवाजे लावून बसलोय इथे. आपलं काय करायचं नाही, फक्त ऑइल टॉपअप करणार आहेत बस, तेवढाच. बघूया आता कधी घेत आहेत गाडी. परत भाड्याला जायचं आहे मला. आणि म्हणजे काका भेटले होते, त्यांची गाडी द्यायची आहे, तुम्हाला दाखवतो. कोणाला घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आतमध्ये गेली गाडी, आल्यावर तुम्हाला दाखवतो. सो तोपर्यंत तर वाटच बघायची. तर याच गाडीबद्दल बोलत होतो, जी गाडी द्यायची आहे. सो गाडीचा किलोमीटर बघा, एक 10,000 किलोमीटर होत आलेली आहे गाडी. आणि गाडी वेंगुर्ल्यामधील आहे मंडई. जर इकडनं कोण असाल तर मागची कमेंट होती की गाडी द्यायची आहे का म्हणून, तर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच घेऊ शकता. गाडी एकदम फुल कंडिशन आहे, 2023 मधलीच गाडी आहे, याच वर्षीची.
आणि बाकी तुम्ही बघू शकता संपूर्ण काम केलेलं आहे. प्रॉपर गाडी पूर्णपणे रेडी आहे मंडळी. सो कोणाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा किंवा मला प्रायव्हेटमध्ये मंडळी मेसेज केला तरी चालेल. मी तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन. तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी बोलणं केलं तरी चालेल. प्राईस वगैरे गाडीची काय असेल ती. सो बाकी फायबर वगैरे तुम्ही बघू शकताय. सो नक्की कमेंट करा. आता बघूया आपली गाडी कधी भेटते मंडळी. फायनली मंडळी एकदाचा सर्व्हिसिंग झाला आपला चौथा. आणि खूप वेळ झाला मंडळी. 12:30 वाजले. मला माहिती नाही ऑइल फक्त चेंज करायला एवढा वेळ कसा काय लागला. बस खूप वेळ लागला आजच्या टाईमला. आणि बाकी काय करायचं पण नव्हता कारण हल्लीच सर्व्हिसिंग झालं आहे म्हणजे 8-10 दिवस झाले असतील कदाचित सर्व्हिसिंग झाल्यानंतर. किंवा जास्तीत जास्त 12 दिवस. त्याच्यापेक्षा जास्त दिवस होणारच नाही मंडळी. खूप वेळ लागला. आणि नशीब मला 1 वाजता भाडं होतं. पाठी लागून एवढ्या लवकर तरी झाला. सो आता आपण चाललोय घरी. आधीच उभा राहूनच कंटाळलो इकडे तिकडे फिरून. सो लेट्स गो. जाऊया पटपट. भाड्यावाल्यांना घेऊया, त्यांना सोडूया. आणि परत दुसऱ्या जनशताब्दीला भाडं आहे. परत त्यांना घरी घेऊन जायचं आहे आमच्या इकडेच. जनशताब्दीचा टायमिंग मला वाटतं चेंज झाला आहे मंडळी जायचा. मुंबईला संध्याकाळचा होता तो वाटतं. आता दुपारचा झालेला आहे. ती एक गोष्ट बरी आहे ना. तर कुडामध्ये येऊन परत घरी जावं लागणार होता. पावसाने थोडीशी शांतता घेतलेली आहे. सो लेट्स गो. जाऊया मंडळी. फायनली भाडा घेऊन येईल आणि आता दुसऱ्या भाड्यात थांबलं. जनशताब्दी योग झाली आहे. करेक्ट असा दिवस 200 टाईम असं मंडळी. 2:05 येते फिक्स. आणि पावसानं काय केलं बघा. भयानक पाऊस पडता मंडळी, भयानक. या साईडनं पण पाणी येईल आणि या साईडनं पण. आणि मेन म्हणजे गॅस वेल्डिंग मारूचा राहुला. हे बघा इकडचे ते 2 क्लिपी असं ते घेतलं आहे मी. 2-2 4 घेतले. वरून तार अडकून पडदे वडले का म्हणजे पाठीमागे तेवढी वावजड जाऊची नाही म्हणजे. सो हे घेतलो त्या साईडनं एक. आणि मग ती स्प्रिंग लावायची आणि पडदे. सो तुम्हाला बघायला भेटेल. सो इथपर्यंत पाणी आला. बघूया किती वाजता येत आहेत आणि घरी किती वाजता जातोय. अशा प्रकारे मंडळी फायनली आपलं भाडं सोडून झालेलं आहे. आणि वाजलेले आहेत करेक्ट 2:45 होत आलेले आहेत. म्हणजे 1-3-4 मिनटं शिल्लक आहेत. सो आता जाणार घरी कारण करेक्ट मी आमच्या घराच्या खालीच आहे. मला इकडनं घर दिसेल. हा बंगला झाल्यानंतर करेक्ट समोर आमचं घर आहे. सो घरी जाऊया. मंडळी गाडीत संपूर्ण चिखल झालेला आहे. तुम्ही बघू शकताय पाण्याच्या वावजडीने, मगाशी पावसाच्या वावजडीने. काय करताय? यांची मालिका चालू आहेत मंडळी. चाय पिऊची इच्छा आता. दिव्या व्हाईट चाय आता. यस खाली मयाक सोडून की. यस जा चाय दे जरा. थंडगार झाला बाहेर वातावरण. खायच्या कसा म्हणजे पावसच जोरात पडलो तर वरचा सगळा पाणी खळ्यात आला कुठून तरी. हा पाईपलाईनला मंडई ती माती काढल्याने परत वर टाकलं ना. सगळा उतार स्लोप आमच्या साईडला झाला इकडे. मग पाणीच येणार आतमध्ये सगळा चिखल. तर हे पप्पाने लेवल केलं आहे काल. त्याच्यामुळे तेवढं तरी चांगलं झालं आहे. आणि विचार करा मंडई, या मंडप नसतं तर काय होणार होतं आमची खळ्याची अवस्था. मंडप कशा प्रकारे झाला आहे तुम्हाला सगळं माहितीच आहे. काय गाडी लावचे बांधे जाणे असते ना. चाय तुका नको चाय. 5 मिनिटात मंडई चाय हजर झालेली आहे आपली. बाहेर थंड पाऊस आणि चाय, गरम चाय. अरे म्हणते सकाळला चाय पितो. हा ए ए ए तुझं डबो बटर दुखत लागली जोरात ना काय. करा मंडई.
आणि मंडळी आपले कालच आपले 10,000 सबस्क्रायबर आपले फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहेत मंडळी. जास्त लक्ष केंद्रित युट्यूब कडे करतो त्याच्यामुळे सबस्क्रायबर आहे. पार्टीचे आहे बटराचे. लवकरच म्हणजे आपले सबस्क्रायबर सुद्धा पूर्ण होतील 10,000. तुमचा सपोर्ट असाच राहिला तर नक्कीच. काय कसं वाटतं 10,000 फॉलोअर्स झाले वाटला? 10,000चा काहीतरी ती आज काहीतरी पार्टी ती तुझ्याकडे देते तियात काय तर पैसे देत हे का जाऊया अभिषेक मध्ये चायनीज बिल खाऊ कधी आज काय तुला कसं वाटतं बरं 10,000 फॉलोअर झाले पर्यंत आई पार्टी काय बरं आई पार्टी दे काय अजून सांगते तुला फॉलोअर झाले ते तर सांग कसं वाटतं चांगले ना बरं वाटतं ना नक्की वाटलं आई तेव्हा असे मोजी होतो ना एक वाटक ना आता इतके फास्ट होते इतके 5,000 नंतर किती फास्ट झाले किती 2-3 महिने आले ना. हो मंडळी माझी मेहनत आणि तुमचा सपोर्ट नसता तर ही गोष्ट कधीच झाली नसती. आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि एक कमेंट मंडळी अशी असताना प्रत्येकाची विचारू नका असा वाचून असा मन भरण येतं एकदम. अशी कमेंट असतात एकदम भारी भारी. आणि बरेच वेळा खूप काय काय असं पण असतं आमचा चुकता मंडळी माझा पण चुकत असतं भरपूर. आणि तुम्ही सांगितल्यानंतर तर आमका पटता आणि आम्ही त्या गोष्टीकडे विचार करतो आणि नंतर समजता की या गोष्टीत सुधारणा जाऊ बाई म्हणून थोडी थोडी तशी सुधारणा. आणि पण अजून पण काय काय असं लक्षात येतं पटकन काहीतरी चुकलेलं पण चांगलं चुकता. कधी कधी आपण वाटतं की आपण करतो ते योग्य असतं पण कधीतरी चुकलेलं पण असतं. आणि बोलता बोलता पण असा काही गोष्टी पटकन बोलण्यात पण चुकान जातात. पण त्याच्या मागचा उद्देश असा नसता की ती गोष्ट चुकीची करूची किंवा चुकीचा बोलायचा तसंच तोंडात निघता. आणि नंतर आमच्या ब्लॉग बघितल्यानंतर लक्षात येतं अरे ही गोष्ट चुकलेली आमची. तर अशीच जर आम्ही चुकत कधी असलो मंडळी कधी चुकत असू तर नक्की कमेंट करून आम्हाला सांगत जा. आम्ही नक्कीच सुधारण्याचा प्रयत्न करू काय. आणि तुमचा सपोर्ट नेहमी असाच राहून दे. सो मंडळी आणि काय सांगू काय काय जण असतात जे त्या दिवशीच मी कमेंट मध्ये वाचलंय काय तर ओंकार गावात असल्यानंतर गावच्या शिव्या दे पण ते खरी गोष्ट तर म्हणजे आमच्या घरात आतापर्यंत आमच्या भावंडांच्या तोंडात कधीच शिवी निघालेली नाही. म्हणजे समोरच्या कोणा उलट उत्तर पण नाही त्याच्यामुळे शिवी येण्याचं काय प्रश्नच नाही तोंडात. आणि प्रत्यक्षात म्हणजे माझ्यापेक्षा 2-3 वर्षांनी सुद्धा जे मोठे आहेत ना म्हणजे गावातले सुद्धा व्यक्ती मी सगळ्यांना होच बोलतो आणि बऱ्याच जणांना माहिती पण आहे. आणि शक्यतो वाईट शब्द सोडाच पण उलट उत्तर पण नाहीच कोणासाठी नाहीच चुकन पण नाही वाईट उत्तर यावचं. त्याच्यामुळे शिवी घाल किंवा काय असल्या गोष्टी होणं अशक्य. आणि ही गोष्ट तर तुमका आमच्या ब्लॉग मध्ये तर म्हणजे कधीच पाहायला मिळणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यांच्या खेळण्याचं क्रिकेट खेळताना पण ओंकारनेच नियम घातलेले काय शिवी गाळ करूची असली तर त्यांना आमच्या टीम मध्ये यायचा नाही असं त्यांचं पहिल्यापासून चाललेलं. नंतर म्हणून मग बरेच म्हणजे आम्ही ज्या एरियात खेळतो खाली तिथे बाजूला बरीच घरं पण होती. मग आम्ही असं ठरवलं की शिव्या घालायच्या नाहीत म्हणून कोणी ज्यांना शिवीगाळ घालणाऱ्या खेळाकच येऊ नको आमच्यात असं त्याचं पहिलं नियम होतं. त्याच्यामुळे अजूनपर्यंत त्यांचं चाललं. आता बाहेर कसं बाहेर मॅचिंग काय गेल्यानंतर काय वेगवेगळं असतं प्रत्येकाचं इंटेन्शन वेगळं असतं. त्यांच्या स्वतःच्या टीम बद्दल तर त्यांचं एकच मत होतं त्याच्यामुळे शिवीगाळ नाही होती. आणि कोणा घालू पण नाही. काय काय जण बरेच वेळा कमेंट मध्ये असं शिवीगाळ घालून पण कमेंट करतात पण कोण दुसऱ्या शिवीगाळ घालणं त्या गोष्टीवर लायकी दाखवणं पहिले स्वतःची लायकी दाखवणं काय आपण आपल्यावर काय संस्कार झालेत ह्या दाखवणं. त्याच्यामुळे शक्यतो शिवीगाळ कोणा जेव्हा जेव्हा आपण दुसऱ्या काहीतरी बोलतो तेव्हा आपण सहज बोलायला जातो पण त्याच्यावर आपली नाही मंडळी त्या माणसाची तर त्याच्या घरातल्यांची मंडळी शिकवून कळतं की कसे संस्कार झाले. संस्कारने खरा म्हणजे कसं नंतर पटकन पहिला बोट आई वडिलांकडे येतं पण आई वडील कधीच मुलांना शिकवणत नाही काय तर शिवीगाळ घाला किंवा वाईट गोष्टी करा. हे ज्याच्या त्याच्या स्वतःच्या मनाच्या गोष्टी असतात आणि स्वतः ठरवचं असतं काय आपण समोरच्या काय बोलायचं असतं किंवा समोरच्या जरी वाईट बोललं तर त्यातलं आपण काय घ्यायचं असतं ह्या स्वतःवर असतं. तर दुसऱ्यांका शिवीगाळ घालून कमेंट करणारे सोडूनच द्या. कोण म्हणजे जे कोण करणारे असतात ते करू नको. आमकाच असं नाही कोणाकच नको करू. सो मंडळी आता काय नाही आता 3 वाजलेले आहेत. आता थोडा आराम करणार मी आणि मग या नंतर बाकीचा प्लॅन कसा काय. 3 वाजले मंडळी वाटलं होतं आराम करेन म्हणून खालच्या घरी येऊन बसलो होतो पण आराम आपल्या नशिबात नाही मंडळी.
आराम कशाला मंडई, भाडं एक भाडं इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. तर भाड्याचा फोन आलेला आहे, आता मी भाड्याला जातोय मंडई कुडाला. आणि बघूया टाइम जर भेटला आता भाड्याला जाऊन, आणि ते जर असले, काल तर नव्हते, दुकान त्यांचा बंद होता, तर गॅस वेल्डिंगचा छोटासा काम राहिला पडदे लावायचा, ते करून घेईन आणि मग डायरेक्ट घरी येईन. आणि आज बाकी कुठे जायचं मंडई काही प्लॅन नाही. सो मंडई आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.